या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप 5 बातम्या। कणकवली वागदे हळवल फाटा इथं अपघात झालाय। यामध्ये कणकवलीवरून गोव्याच्या दिशेने जाणारा ट्रक पलटी झालाय। 2 जण यात जखमी झालेत। जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। यावेळी स्थानिकांनी मदतीसाठी मोठी गर्दी केली आहे। हा अपघात 3:30 ते 4च्या सुमारास झाला। ट्रक स्टॉलवर पलटी झाला असल्यानं स्टॉलचं मोठं नुकसान झालंय। घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली, तसेच स्थानिकांनी देखील मदत कार्य सुरू केलंय। वागदे इथं पुन्हा अपघाताची मालिका सुरू असल्याचं दिसतंय। आंबोली घाटात बोलेरो पिकअपचा भीषण अपघात घडलाय। या अपघातामुळे बेळगाव आणि सावंतवाडीकडे जाणारी अन्य वाहनं अडकून बसली आहेत। या अपघातात चालक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। या अपघाताची माहिती तात्काळ आंबोली पोलिसांना देण्यात आली आहे। प्राथमिक माहितीनुसार हा अपघात चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं झाल्याची शक्यता आहे। पिकअप टेम्पो जवळपास 50 फूट दरीत कोसळला। यामध्ये पिकअपचं मोठं नुकसान झालंय। कोकणात राजापूर बारसू रिफायनरी विरोधी आंदोलनानं पुन्हा एकदा जोर धरलाय। आंदोलनाचा वाढलेला जोर पाहून जिल्हा पोलीस प्रशासनानं बारसू सोलगाव रिफायनरी विरोधी संघटनेचे अध्यक्ष नेते अमोल बोळे आणि त्यांची पत्नी मानसी बोळे यांच्यासह एकूण 8 ते 9 ग्रामस्थांना रत्नागिरी पोलिसांनी अटक केली आहे। कणकवली नगरपंचायत सत्ताधाऱ्यांनी सुलभ शौचालयाच्या कामात मोठा भ्रष्टाचार केलाय। 800 स्क्वेअर फूटची प्लिंथ आहे। साईटवरती मापे मोजून आलोय। सुलभ शौचालयाचे 86 लाखांचं अंदाजपत्रक केलंय। त्या बांधकामाचा सरासरी 10,750 रुपये स्क्वेअर फूट दर होतोय। आता घर बांधायला दिलंय तर 2,000 रुपये स्क्वेअर फूट मध्ये होतंय। मात्र गेल्या 5 वर्षात कणकवली नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय। कणकवली शहरात गेल्या 5 वर्षात कोट्यवधींची कामं झाली, पण विरोधी नगरसेवकांना एकाही कामावर आरोप करता आले नाही। आता नगरपंचायतीचा कार्यकाळ संपल्यानंतर केवळ जनतेची दिशाभूल करण्यासाठी आमच्यावर ते आरोप करतायत, असं स्पष्टीकरण विरोधी नगरसेवकांनी केलेल्या आरोपांवर माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिलंय। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।